युती होणार की नाही होणार तर आमच्याकडे नाही, पार्टीच्या आदेशाप्रमाणे आम्ही चाललेले कार्यकर्ते आहोत. आगामी काळात होणाऱ्या विधानसभा निवडणुकीत सावंतवाडी मतदारसंघ आम्ही स्वबळावर लढवणार आहोत. तसे आदेश पक्षाकडून देण्यात आले आहेत. त्या दृष्टीने काम सुरू आहे. आज नव्याने कार्यकारिणी जाहीर करण्यात आली असा दावा भाजपाचे तालुकाध्यक्ष महेश सारंग यांनी आज येथे केला. यावेळी नारायण राणे यांच्याबाबत कोणता निर्णय घ्यायचा याबाबतचा निर्णय पक्षश्रेष्ठी घेणार आहेत. त्यामुळे आता आम्ही काही बोलू शकत नाही. पक्ष देईल तो निर्णय आम्हाला मान्य असेल असे प्रदेश सरचिटणीस राजन तेली यांनी सांगितले. भाजपाची तालुका कार्यकारिणीची बैठक आज येथे झाली. त्यानंतर आयोजित करण्यात आलेल्या संयुक्त पत्रकार परिषदेत दोघे बोलत होते. यावेळी श्री सारंग म्हणाले, आज झालेल्या बैठकीत सावंतवाडीची जागा स्वबळावर लढण्याचा निर्णय आम्ही घेतला आहे. त्या दृष्टीने आवश्यक असलेले आदेश आम्हाला पक्षाकडून कालच प्राप्त झाले आहेत. त्यानुसार आता पुढची मोर्चे बांधणी सुरू आहे. त्यामुळे ज्या पक्षात जी पदे रिक्त होती ती पदे भरण्यात आली. त्याचा अन्य प्रवेशाशी कोणताही संबंध नाही. येणाऱ्या काळात निश्चितच भाजपला चांगले दिवस येतील. पक्ष वाढण्यास त्याची मदत होईल. अशी होती की एखादी ग्रामपंचायत त्या ठिकाणी बांधण्यासाठी आज या संपूर्ण विधानसभा क्षेत्रात आणि विशेष करून 19पेक्षा जास्त सरपंच हे भारतीय जनता पक्षाचे. आज या विधानसभा क्षेत्रात 43पेक्षा जास्त सरपंच भारतीय जनता पक्षाचे आहेत. 2 ठिकाणी उपसभापती भारतीय जनता पक्षाचे आहेत. 3 तालुक्यातल्या 3 शहरांमध्ये 1 नगराध्यक्ष सहित पूर्ण टीम भारतीय जनता पक्षाची वेंगुर्ल्यात आहे. सावंतवाडीमध्ये आणि दोडामार्गमध्ये उपसभापती भारतीय जनता पक्ष. आज महेश सारंग यांनी कार्यक्रम एवढ्यासाठी केली की आज युवा मोर्चा, महिला मोर्चा, ज्या फ्रंटल ऑर्गनायझेशन वेगवेगळे जे आहेत त्याच्यात नव्याने लोक आले. त्या नव्याने लोकांना त्यांना सांभाळून गेलं. त्यांना भारतीय जनता पक्षाचं काम खाली घेऊन जाणं या पद्धतीने सगळ्यांना सांभाळून घेऊन ती जुनी नवीन टीम एकत्रित करून ज्याला थोडासा वेळ नव्हता त्या सगळ्यांना त्यांच्या आवडीप्रमाणे काम केलं. संपूर्ण एक चांगली टीम निवडणुकीसाठी सज्ज केली आणि या सगळ्यांमधून 100% भाजपा हा जो नारा प्रदेश भारतीय जनता पक्षाने दिला होता तो 100% आज महेश सारंगांनी पूर्ण टीमने या ठिकाणी पूर्ण केलेला आहे. आज प्रत्येक गावागावात वाडीवाडीत भारतीय जनता पक्ष या ठिकाणी आज या सगळे हे जे काम चाललं आहे हे बघून नव्याने आंबोली, चौकूळ, गेडे इथं शिवसेनेचे पूर्ण गावच्या गावात भारतीय जनता पक्षामध्ये आलेले आहे. रवींद्र चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली हीच परिस्थिती आज वेंगुर्ल्यामध्ये मच्छीमार समाज जो आहे तो आज भारतीय जनता पक्षामध्ये शिवसेनेतून आला आहे. आज सुद्धा या तालुका कार्यकारिणीमध्ये मॅक्झिमम शिवसेनेची मंडळी आज दाखल झालेली आहेत. येणाऱ्या 8 ते 10 दिवसात अनेक गावातून वेगवेगळे लोक आज भारतीय जनता पक्षात दाखल होणार आहे. त्याचं एकच कारण आहे की भारतीय जनता पक्षाचं तालुक्याचं आपल्याला आता नेटवर्क झालेलं काम हे बघून एक आहे आणि दुसरं राज्य आणि केंद्रामध्ये ज्या असलेल्या योजना आहेत म्हणजे आज जो शेतकरी सन्मान योजना आहे ही तळागाळातल्या प्रत्येक गावापर्यंत पोचलेली आहे. प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत पोचलेली आहे. आज आयुष्यमान भारत ही आता 5 लाखाच्या योजनेचं काम संपूर्णपणे आज मोठ्या प्रमाणात सुरू झालेलं आहे आणि शेतकरी पेन्शन योजना ही नव्याने आता त्या ठिकाणी सुरू करण्यासाठी तशा प्रकारचे प्रयत्न नरेंद्र मोदी साहेबांनी केले. आज 370 कलम हे कधी रद्द होईल हे स्वप्नात पण कधी कोणाला वाटत नव्हतं. पण इथल्या तरुणींना आज देशभक्ती पुन्हा एकदा जागृत झाली आहे. सगळ्यांना वाटतं की नरेंद्र मोदी आणि देवेंद्र फडणवीसशिवाय आपल्या इकडे पर्याय नाही अशा प्रकारची भावना निर्माण झाल्यापासून सगळ्या पक्षाचे लोक आज भारतीय जनता पक्षाकडे फार मोठ्या अपेक्षेने या ठिकाणी बघतात. त्यात करून इथलं टीमचं असलेलं काम आणि म्हणून माझी खात्री आहे की आज ज्या पद्धतीने काम सुरू आहे आज या विधानसभेत संपूर्ण कोकण बेल्टमध्ये भारतीय जनता पक्ष 1 नंबरला या ठिकाणी आलेला आहे. 1 नंबरला त्याचं काम पोचलेलं आहे. पूर्ण टीमला आपल्या सर्वांच्या मी या ठिकाणी अभिनंदन त्यांचं करतो आणि ही टीम आता विधानसभेसाठी सज्ज या ठिकाणी झाली. सृष्टीकरून असं काय आदेश वगैरे आलेला आहे सोबतच आज तालुका कार्यकारिणीमध्ये आम्ही फेरबदल केलेले आहेत. नव्याने आपल्याला 3 वर्षापूर्वी जे आपल्याकडे भारतीय अनेक पक्षातून आलेले कार्यकर्ते होते भारतीय जनता पार्टी
त्यांना सामावून त्या काही पदांवर घेतलेलं आहे. असं काही कार्यकारिणीमध्ये चेंज केलेले आहे. आणि आपल्या दुसरा प्रमुख मुद्दा म्हणजे आता येणाऱ्या महिन्याभरात जी विधानसभा लागलेली आहे त्या विधानसभेमध्ये आपला भारतीय जनता पार्टीचा उमेदवार कसा निवडून येईल यावर आपण चर्चा केलेली आहे. आणि तिसरा मुद्दा म्हणजे आता येणारे काही चतुर्थीचे आपला प्रमुख आपला जो उत्सव आहे चतुर्थीचा गणपतीचा, त्यासाठी भारतीय जनता पार्टीमार्फत विविध आपल्या भागामध्ये आपल्या सावंतवाडी तालुक्यामध्ये वेगवेगळे उपक्रम आपण म्हणजे आपल्या लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी वेगवेगळे उपक्रम आम्ही राबवलेले आहेत. त्यासाठी एक बैठक होऊन आपण सर्व चर्चा केलेली आहे त्या बैठकीमध्ये. आणि सर्व कार्यकर्त्यांना जोमाने भारतीय जनता पार्टीचा उमेदवार इकडून निवडून आला पाहिजे यासाठी आम्ही तसे धरून आम्हाला जे आदेश मिळालेले आहेत आपला प्रत्येक मतदारसंघामध्ये आपला उमेदवार निवडून आला पाहिजे. तर आपल्याला या विधानसभेमध्ये भारतीय जनता पार्टीचाच उमेदवार निवडून द्यायला पाहिजे यासाठी सर्वांना आम्ही सूचना देऊन खाली काम सुरू केलेलं आहे. उमेदवार संभाव्य कोण तयारीत ॲक्शन आम्हाला घ्यायला सांगितलेली आहे की आम्ही आता आमच्या तालुका कार्यकारिणीला खाली आम्ही सूचित केलेलं आहे आणि दिलेली आहे आम्ही. आणि तसे आपलं आता पुढे आपण सूचनेनुसार आपलं काम करतो. हे साधारण कधी आले म्हणजे गेल्या महिन्यात म्हणजे आपण या 8 दिवसात कालचाच विषय होतो म्हणून आम्ही तातडीची तालुका कार्यकारिणी आली. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर ही कार्यकारिणीमध्ये वगैरे फेरबदल करणे, कारण काही लोक अनेक दिवस आम्ही प्रवेश करून 3 वर्षाचे आपले कार्यकर्ते होते. त्या कार्यकर्त्यांनी आपल्या भारतीय जनता पार्टीमध्ये आले होते. मग त्यांना तर भारतीय जनता पार्टीमध्ये कसं असतं पहिलं काम करावं लागतं खाली संघटनेचं काम केल्यानंतर पदं दिली जातात. तसंच ते आता बरेच 3-4 वर्ष आपण भारतीय जनता पार्टीचे काम करत होते त्यांना आता पदं दिलेली होती. नवीन चेहऱ्यांना प्राधान्य दिलं. इकडे नवीन चेहरे आहेत, जे अनुभवी माणसं आहेत, त्या दुसऱ्या शिवसेना म्हणा, स्वाभिमान म्हणा, इतर पक्षातून आलेली होती, काँग्रेसमधून आलेली होती, त्यांना आम्ही प्राधान्य दिलं. म्हणजे आपण पूर्वी काम केलेलं होतं. दुसरा म्हणजे प्रमुख मुद्दा म्हणजे आता माझगावमधून आपण ते सचिन बिर्जे म्हणून आहे आपले, त्यांनी आपल्या शिवसेनेतून आता आपल्याकडे भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे. सचिन बिर्जे ते आपले कार्यकर्ते आता त्यांनी प्रवेश केला. कुठच्या पक्षाचे होते ते? शिवसेने त्यांच्याकडे काय पद्धत असेल? ते शिवसेनेचे काही संघटक काही काम करत होते तिकडे. शिवसेनेचे ते प्रमुख कार्यकर्ते त्या भागात प्रवेश केला आपल्याला. राणेंचे संभाव्य भाजप प्रवेश ही चर्चा आहे. या पार्श्वभूमीवर ही नवीन तात्काळ तुम्ही फेरबदल वगैरे केला तर काय संस्था पडते? नाही असं काही नाही. हे